नमस्कार. आज आमच्या समवेत इथे आहेत गोवा माइल्सचे सरसंचालक उत्कर्ष दाभाडे. सध्या गोव्यात एक मोठा इश्यू सुरू झाला आहे आणि तो म्हणजे गोवा माइल्स हे ॲप टॅक्सी गोव्यात सुरू होते आहे आणि गोवेकरांना ती नको आहे आणि याबाबतीत विविध गैरसमज सध्या प्रचलित आहेत लोकांमध्ये. आता आम्ही ठरवलं आरडेक्सने की या संदर्भात आम्ही जर उत्कर्षांशीच बोललो तर काही गोष्टी जे गैरसमज आहेत ते गैरसमज दूर होतील लोकांमधून. आणि आमचा एवढाच प्रयत्न आहे आरडेक्स गोवाचा की जो गैरसमज आज लोकांमध्ये पसरला आहे गोव्यात संपूर्ण की गोवा माइल्स हे ॲप लोकांना त्रासदायक ठरेल याविषयी आपण आता चर्चा करणार आहोत. उत्कर्ष, आरडेक्स गोवाच्या या कार्यक्रमामध्ये तुझं स्वागत. आता पहिला प्रश्न जो आहे, द फर्स्ट क्वेश्चन आय एम गोइंग टू आस्क यू इज वाय डिड यू फील, तुला का वाटलं की हे ॲप गोवा माइल्स ॲप गोव्यात सुरू करावं असं का वाटतं? ओके, साधारणतः हा विषय आणि हा प्रश्न बऱ्याच गोवाईकरांच्या मनात पण आहे आणि टॅक्सीधारकांच्या पण मनात आहे की कोणीतरी बाहेरून येऊन इथे टॅक्सी ॲप का चालू करावं. मूळतः हा विषय, ही रिक्वायरमेंट माझी नाही आहे. मूळतः ही रिक्वायरमेंट पूर्ण भारताची आहे की प्रत्येक कानाकोपऱ्यात टेक्नॉलॉजीचं ॲडॉप्शन हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. बरेचसे असे टुरिस्ट डेस्टिनेशन्स आहेत ज्या ठिकाणी टॅक्सी ॲग्रिगेशन जे आहे हे तिथल्या प्रवाशांना, तिथल्या पर्यटकांना ते बऱ्यापैकी सुखदायक आणि आरामदायक ठरतं. कारण जेव्हा जेव्हा आपल्याला टॅक्सीची गरज असते कोणत्याही ठिकाणी जाण्यासाठी किंवा प्रवासासाठी, तर आता तो जमाना गेला आहे की आपण फोन करून कोणाला बोलवावं आणि आपण काळाच्या सोबत चाललं पाहिजे. तर गोवा राज्याने जेव्हा ही रिक्वायरमेंट पब्लिश केली की गोव्यातही असं काहीतरी सुरू करावं आणि ते वर्तमानपत्रामध्ये आम्ही जेव्हा बघितलं की आम्ही ह्या क्षेत्रात आहोत आणि एक राज्य पुढाकार घेत आहे, कारण भारतामधली इतर जी राज्य आहेत असं राज्याने पुढाकार घेतलेला अजूनपर्यंत खूप कमी उदाहरणं आहेत. काही ठिकाणी ट्रान्सपोर्ट हे बऱ्यापैकी अगोदरच ऑर्गनाईज आहे आणि ते मेट्रो सिटी असल्या कारणामुळे त्या ठिकाणी बऱ्यापैकी साधनसोयींची व्यवस्था आहे. पण गोव्यामध्ये हे भारतातलं टॉप डेस्टिनेशन आहे, टुरिस्ट डेस्टिनेशन. पण ह्या ठिकाणी टेक्नॉलॉजीचा वापर करून, अद्ययावत साधनाचा वापर करून इथे टॅक्सी मुबलक प्रमाणात अवेलेबल नाही आहे. तर गव्हर्नमेंटची रिक्वायरमेंट आणि त्यांनी प्रदान केलेलं टेंडर याला आमचं प्रत्युत्तर होतं की त्या टेंडरमध्ये सहभागी झालो आम्ही. आमच्यामध्ये जी कॅपॅबिलिटी आम्ही मागचे 9 वर्ष ह्या डोमेनमध्ये काम करत आहोत, तर त्या अनुभवाने आम्ही याच्यात सामील झालो आणि आज आम्ही तुमच्यासमोर आहोत. नाही म्हणजे आता कसं आहे, पूर्वी कसं असायचं की टॅक्सीची मला गरज असली तर एक मी सरळ चालत स्टँडवर जायचो आणि टॅक्सी हायर करायचो किंवा एखादा माणूस कोणी ज्याला गरज असेल, किंवा टेलिफोन हे साधन तेव्हा होतंच. आता ॲप म्हटल्यावर काय होतं, काही लोकांच्या मनामध्ये गैरसमज आहे, ॲप हे काहीतरी नवीन आहे आणि काहीतरी वेगळं आहे. ॲप म्हणजे ॲप्लिकेशन आणि आपण त्याला मराठीमध्ये अनुप्रयोग म्हणतो. ॲप्लिकेशनला अनुप्रयोग असा मराठीत प्रचलित शब्द आहे. तर हे गोवा माइल्स ॲप विषयीची विस्तृतपणे माहिती जर लोकांना सांगता का, अगदी डिटेलमध्ये सांगा. चालेल, मलाही आवडेल ती माहिती सगळ्यांपर्यंत पोचवण्यासाठी आणि मी प्रयत्न करेल काही टेक्निकल जे जार्गन्स असतील त्या जार्गन्सला थोडंसं सोप्या भाषेत समजून सांगण्यासाठी. असं आहे का की आपण याच्याने काही व्यवसाय चेंज करणार आहोत, तर असं मुळीच काही नाही. आपण ह्या व्यवसायाला पूरक असं एक साधनसामुग्री तयार करतो आहोत की ज्याने या व्यवसायामध्ये आमूलाग्र बदल घडतील. आता काही लोकांचं म्हणणं आहे की ॲप आल्यामुळे नेमकं काय होणार आहे, तर मला सर्वप्रथम या ॲपच्या बेसिकपासून थोडीशी माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवणार. हा गैरसमज आहे ना, ॲप आला तर काय होणार, करेक्ट, ही भीती आहे लोकांमध्ये. तर तसं भीतीसारखं तर काही नाही आहे. एक लक्षात घ्या की जिथे अपॉर्च्युनिटी असते, म्हणजे जिथे संधी असते आणि ज्या ठिकाणी साधनसामुग्री आहे, यांनी एकमेकाशी संपर्क कसा करावा, तर त्याचे बऱ्यापैकी वेगवेगळे प्रचलित उदाहरणं आपण व्यवसायामध्ये वापरतो. जसं तुम्ही म्हणालात की आपल्याला हवी टॅक्सी, तर आपण बसस्टँडला जायचं किंवा स्टॉपपर्यंत जायचं किंवा रस्त्याच्या कडेला हात द्यायचा. हा पहिला खूप जुना मार्ग झाला. तुमचं कोणीतरी नोन टूर्स अँड ट्रॅव्हल ऑपरेटर असेल तर तुम्ही त्याला फोन करणार किंवा नोन टॅक्सीधारक असेल तर त्याला तुम्ही फोन करणार, राईट. तर हे वेगवेगळे मार्ग झाले. पण जो प्रवासी, मला सांगा, पर्यटक गोव्यात बाहेरून आलेला आहे
आणि त्या पर्यटकाला जर सवय आहे इतर ठिकाणी जेव्हा तो इतर राज्यात जातो किंवा इतर देशांमध्ये जातो, तो त्याच्या हातात त्या मोबाईलवरती सहज त्याचं लोकेशन टाकून तो रिक्वायरमेंट प्रदान करतो आणि त्याला टॅक्सी मिळते. हा तेवढाच सुलभ मार्ग आम्ही इथे अवलंबलेला आहे. आणि याच्यामध्ये एक ॲप जे गोव्याची जी रचना आहे, तर गोव्याची रचना तुम्ही लक्षात घ्या. गोवा जसं मी नेहमी म्हणतो की गोवा हे राज्य पण आहे आणि गोवा एक शहर पण आहे, वेगळ्या पद्धतीने विचार केला तर. कारण काही लोक म्हणतात मला गोव्याला जायचं, कोणीच म्हणत नाही मला गोव्यात अमुक ठिकाणी जायचं असं, जेव्हा ते बाहेरून येतात. राईट. तर हा बघण्याचा दृष्टिकोन आहे. त्यानुसार त्या अनुषंगाने आम्ही जी टेक्नॉलॉजी तयार केली. कारण इतर ठिकाणी ह्याच अंतरासाठी लोक म्हणतात आउट स्टेशन जायचं आहे. म्हणजे मला मडगावहून जर कधी पणजी जायचं असेल तर ते आउट स्टेशन आहे, पण बाहेरून दिलून आलेल्या माणसाला ते एक पूर्ण मोठं शहरच आहे. गोवा म्हणजे एक टुरिस्ट डेस्टिनेशन आहे. तर ॲप म्हणजे नेमकं काय केलं आम्ही, मोबाईलवरती एक टेक्नॉलॉजीचा वापर करून एक संकल्पना तयार केली की त्याचा एक भाग हा ड्रायव्हरच्या टॅक्सीमध्ये असतो आणि जो एक सेंट्रलाइज सर्व्हरला सांगत असतो की मी कुठे आहे. आणि पॅसेंजरकडे जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये तो त्याचं लोकेशन आणि त्याची रिक्वायरमेंट प्रदान करतो की मला आता माझ्या ह्या लोकेशनपासून अमुक ठिकाणी जायचं आहे. त्यानुसार त्या एरियात असलेली कोणतीही गाडी जरी अवेलेबल असेल आणि जी प्रथम त्या एरियात आलेली असेल वेळेनुसार, तर आम्ही त्या गाडीला रिक्वेस्ट पाठवतो. म्हणजे जबरदस्ती नाही आहे. इतर ॲप जसे जबरदस्ती त्यांना रिक्वेस्ट पाठवतात, तसं नाही. ते त्याला ॲक्सेप्टच करायची अशी गरज नाही आहे. जर समजा त्या ड्रायव्हरला त्यावेळेस ती संधी ॲक्सेप्ट करायची असेल तर तो ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करतो आणि त्याचं नोटिफिकेशन आम्ही परत पुन्हा पॅसेंजरकडे पाठवतो. पॅसेंजरला जेणेकरून गाडीची पूर्ण माहिती मिळते, ही गाडी माझ्यापर्यंत किती वेळात पोहोचणार आहे याचा त्याला अंदाज येतो. त्यानुसार तो त्याचा पुढचा प्रवास प्लॅन करू शकतो. जेव्हा ती गाडी तिथे येते तेव्हा पॅसेंजरचं आणि ड्रायव्हरचं जे एकमेकांशी हँडशेक आहे किंवा कम्युनिकेशन आहे ते OTPच्या मार्गाने होतं की जो OTP त्याला मिळालेला असतो पॅसेंजरला, तो त्याला प्रदान करतो आणि त्यानुसार ती ट्रिप तिथे चालू होते. आता हे करत असताना याचे भरपूर फायदे जे आहेत, जसं पॅसेंजरला फायदा झाला किंवा टुरिस्टला फायदा झाला की त्याला गाडी हवी तेव्हा मिळवता आली, पण ड्रायव्हरला फायदा असा झाला की त्याला प्रत्येक वेळेस पेमेंटसाठी कॅशवरती डिपेंड राहण्याची गरज नाही आहे. जो पर्यटक बाहेरून आलेला आहे, आता तुम्ही एक विचार करा, याच्याने गोव्याची ओव्हरऑल जी व्यावसायिकता ती सुद्धा वाढणार. आणि ती कशी मी थोडक्यात एक्सप्लेन करतो. एखादा मध्यमवर्गीय मनुष्य जेव्हा गोव्यात येतो तर त्याचं गोव्यात येण्याचं कारण काय आहे, तो गोव्यामध्ये लक्झरी किंवा हॉलिडे आपण ज्याला म्हणतो की त्याला आराम करायचा आहे किंवा त्याला थोडंसं पर्यटन स्थळ म्हणून तो तिथे येतो, विरंगुळा म्हणून तो इथे येतो. गोवा हे धर्मस्थळ तर नाही की जिथे मला जाऊन काहीतरी धार्मिक कार्य करायचं आहे, बरोबर आहे. म्हणजे निश्चित तो त्याच्या मनोरंजनासाठी इथे आलेला आहे. संपूर्ण जगामध्ये काय प्रसिद्ध आहे की गोवा हे पर्यटन स्थळ आहे. पर्यटन स्थळ आहे. आता हेच पर्यटन स्थळासाठी तो इथे आल्यानंतर त्याला काहीतरी कॅश ही सोबत आणावीच लागते. आणि ती का? कारण त्याला एअरपोर्टपासून त्याच्या ज्या ठिकाणी त्याची व्यवस्था आहे राहण्याची तिथपर्यंत जाण्यासाठी साधारण 1,000-1,500 रुपये जे पण काय लागतात आणि परतीचा प्रवास आणि 2-3 दिवस तिथे राहणार तर त्यासाठी 1,000-1,500 म्हणजे साधारण 5,000 रुपये त्याला त्याच्या खिशात ठेवावेच लागतात. पण गोवा मॉलमुळे काय झालं, आता डिजिटल इकॉनॉमी वाढल्यामुळे ज्या लोकांना आपण मध्यमवर्गीय जर बघितलं तर हा क्रेडिट कार्डचा वापर करणारा सगळ्यात मोठा वर्ग आहे आणि तो त्या 50 दिवसाचा वापर बऱ्यापैकी करत असतो आणि तो इमानदारीने त्याचे पैसेसुद्धा परत करत असतो. तर तोच पैसा आपण त्याला डिजिटल इकॉनॉमीने दिल्यामुळे गोव्याच्या इकॉनॉमीमध्ये अजून भर पडणार आहे. कारण त्याची उरलेली कॅश आहे त्याच्याकडे, तो ती अधिक मनोरंजनासाठी ते वापरू शकतो. त्याच्या मुलांसाठी चांगल्या ठिकाणी जेवायला घेऊन जाऊ शकतो, चांगल्या हॉटेलात राहू शकतो किंवा वेगवेगळ्या मनोरंजन साधन तो आनंद घेऊ शकतो. तर त्याने इकॉनॉमीवरती फरकच पडणार आहे. आलं लक्षात? तर एकंदरीत मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल की ॲप ही नेमकी जुळवणी काय करते की जो टॅक्सीधारक इथला आहे आपला गोव्याचा, त्या टॅक्सीधारकाला त्याच्या पॅसेंजरपर्यंत पोहोचवते किंवा पॅसेंजरला त्या टॅक्सीधारकापर्यंत पोहोचवते आणि त्याच्याने त्याचा प्रवास सुलभ होतो. मग आत्ता लोकांमध्ये जो गैरसमज आहे एक्झॅक्टली तो काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? मला काय वाटतंय की सगळ्यात पहिला गैरसमज, जर तुम्ही सिटिझन्स म्हटलात गोव्याचे जे रहिवासी म्हटलात त्यांच्यात मला नाही वाटत त्यांच्यात काही गैरसमज आहे. त्यांना तर ही सिस्टीम खूप हवी आहे आणि मी तुमच्या माध्यमातून संपूर्ण गोवेकरांचा खूप धन्यवाद आभार मानतो की त्यांनी मला जो पुरेपूर सपोर्ट केलेला आहे ह्या इनिशिएशनसाठी, पिटिशनसाठी सपोर्ट केलेला आहे, वेगवेगळ्या फोरममधून त्यांनी गोवामॅलला सपोर्ट केला, तर मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. त्याच्यामध्ये गैरसमज जो आहे तो काही टॅक्सीधारकांच्यामध्ये आहे आणि मला वाटतं त्या टॅक्सीधारकांशी व्यवस्थित बसून जर की त्यांना समजून सांगण्यात आलं, राईट. पहिला गैरसमज मला काय वाटतं
की कोणीतरी येऊन त्याचा बिझनेस कंट्रोल करणार आहे. हम्म. तर याच्यात हा मोठा गैरसमज मला मी एक छोटंसं उदाहरण त्यांना देऊन समजून सांगू इच्छितो. जेव्हा एखादी गाडी एखाद्या ऑपरेटरकडे चालते तर तिला कोणती ड्युटी मिळावी आणि कोणती ड्युटी त्याने करावी याची त्याला बांधिलकी असते, बरोबर आहे. तशी बांधिलकी गोवा माईल कोणालाच देत नाही. गोवा माईल ही संधी उपलब्ध करून देते. ती संधीचा वापर तुम्हाला करायचा की नाही करायचा ते टॅक्सी धारकाने ठरवायचं. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही बाकी ॲग्रिगेटर जर लक्षात घेतले तर बाकी ॲग्रिगेटर काय करतात, दे पुश द ड्युटी टू द ड्रायव्हर. म्हणजे ड्रायव्हरला ड्युटी दिल्यानंतर ती ड्युटी त्याने करायचीच आहे, नाही केली तर त्याला त्याचे वेगळे परिणाम असतात. राईट. तसं गोवा माईल्समध्ये नाही. गोवा माईल्स तुम्हाला सांगतं की तुम्ही मोबाईल ऑन केलं, ही ड्युटी तुम्हाला मिळालेली आहे, तर तुम्ही हवं तर तुम्ही ॲक्सेप्ट करा. दुसरा गैरसमज त्यांच्या डोक्यात असा आहे, बिझनेसमध्ये साधारण गोव्यातला जो एक्झिस्टिंग इकोसिस्टीम आहे, माझं स्टँड किंवा मला जो मी आतापर्यंत करताना व्यवसाय हा बंद पडणार. तर तसं काही नाही, उलट तो वाढणार. आणि त्यांनी जर कधी खरोखर व्यावसायिकतेच्या दृष्टीने विचार केला तर याच्यामध्ये नवीन नवीन संधी निर्माण होत आहेत. म्हणजे अगोदर जे लोकल्स होते, सिटिझन्स होते, तर ते टॅक्सीसाठी एवढे त्याचा वापर म्हणजे इतका सहज त्यांना अवेलेबल नव्हता. पण आता गोवा माईल्समुळे भरपूर सिनियर सिटिझन्स, भरपूर गोयकर जे आहेत ते मनोरंजनाच्या कार्यासाठी म्हणा किंवा लग्न समारंभासाठी म्हणा किंवा नातेवाईकांना भेट देण्यासाठी म्हणा, ते बऱ्यापैकी वापर करतात. आता तुम्हाला माहित होतं का की या अगोदर सुद्धा गोव्यात जेव्हा दुसरे टॅक्सी चालक येण्याचा प्रयत्न त्यांनी केला, म्हणजे उबेर आणि ओला सारखे, त्यांना भरपूर विरोध झाला होता. हे तुम्हाला माहिती होतं की नव्हतं हे मला माहिती नाही, पण हे जर तुम्हाला माहिती होतं तर तुम्ही गोवा माईल्स आणायचा प्रयत्न का केला? याची तुम्हाला कल्पना होती का? अच्छा, खरं बघितलं तर जोपर्यंत त्या टेंडर प्रोसेसमध्ये आम्ही सहभागी झालो नाही तोपर्यंत आम्हाला कल्पना नव्हती की गोव्यात असं काही अगोदर घडलेलं पण होतं. पण ज्यावेळेस आम्ही टेंडर प्रोसेसमध्ये सहभागी झालो आणि आम्हाला कळलं की, कारण आपण प्रत्येक शहरात गेल्यानंतर तिथला अभ्यास करतो की नेमकं या ठिकाणी काय कोणती इकोसिस्टीम आहे, आपल्याला काय करायचं आहे. तर हे करत असताना आम्ही काही टॅक्सीधारकांशी बोललो आणि आम्हाला लक्षात आलं की इथे ओला आणि उबरने पण हे कार्य अगोदर सुरुवातीला केलं होतं. पण आता पर्टिक्युलरली मी नावं घेऊन सांगायचं म्हटलं तर मी तुम्हाला हा बिझनेस मॉडेलचा फरक समजून सांगतो की असं असताना मला का वाटलं की मी हे करावं असं. तुम्ही जर ओलाचं मॉडेल बघितलं तर ओला पूर्ण भारतात आणि जगभरात कशा पद्धतीने काम करतं. बऱ्यापैकी शहरांमध्ये ओलाच्या स्वतःच्या गाड्या ज्या आहेत त्या बिझनेसमध्ये कार्यान्वित असतात. राईट. आणि त्या कार्यान्वित त्याच्याकरता असतात कारण त्यांचे वेगवेगळे बिझनेस मॉडेल्स त्याच्यामध्ये आहेत. ते ॲसेट ओनरशिप आहे. हेच मॉडेल उबरसुद्धा त्या प्रकारे करत असतं आणि ते आपल्या गोयंकरांना नाही आवडत. इथले जे टॅक्सीधारक आहे त्यांची इच्छा आहे की इथे दुसरी कोणी त्याची टॅक्सी इथे वापरली नाही पाहिजे. हा आमचा बिझनेस आहे, आम्ही तो बिझनेस केला पाहिजे. आणि नेमकं त्याच प्रिन्सिपल अनुसरून गोवा माईलचं प्रिन्सिपल त्यात मिळतं. कारण आम्ही याच्यामध्ये स्वतःची गाडी आम्ही ते टाकतच नाही आहेत. राईट. आणि आम्हाला एक्झिस्टिंग ज्या काही इन्व्हेंटरी अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, ज्या काही टॅक्सीधारकांच्या गाड्या अवेलेबल आहेत, आम्हाला त्याच गाड्यांसोबत व्यवसाय करायचा आहे. त्यात बाहेरून कोणती गाडी आम्हाला त्यात ॲड नाही करायची. राईट. त्याच्यामुळे आमचं बेसिक मॉडेलमध्ये हा पहिला फरक आहे. दुसरा फरक असा आहे की ते जे कमिशन घेतात त्या कमिशनमध्ये 25% हा कमिशन भाग त्यांचा ओव्हरऑल त्या ड्युटीचं जे पण काही बिल असतं त्या बिलामध्ये ते 25% कमिशन घेतात किंवा 30% कमिशन घेतात. गोवा माईल त्यातून कमिशन घेत नाही. गोवा माईल पॅसेंजरकडून थोडी कन्व्हिन्स फी घेतं. या दोन गोष्टींचा खूप म्हणजे भरपूर फरक दोघांच्या बिझनेस मॉडेलमध्ये असल्यामुळे आम्हाला प्रकर्षाने जाणवलं की आम्ही हा व्यवसाय गोव्यामध्ये व्यवस्थित करू शकतो. कारण हा टॅक्सीधारकांच्या क्लोज टू हार्ट आहे आणि तो त्यांच्याशी त्यांच्या आवडीनुसार आहे. आता तुम्ही हे ठरवलं की उबेर आणि ओला सारख्या व्यवसायांना सुद्धा इथं विरोध झाला होता. मग तुम्ही विचार केला, त्याच्यावर विचार करून तुम्ही हे सगळं गोव्यात सुरू करायचं ठरवलं. तुम्ही सरकार दरबारी गेलात, सरकारकडून तुम्ही परवानगी मिळाली राज्य सरकाराकडून. पण मग तेव्हा तुमच्या मनात विचार नाही आला का की गोवेकरांना पण विश्वासात घ्यावं असं? म्हणजे हा जो गैरसमज आहे बहुतेक मला वाटतं की तुम्ही नाही. आपण जर कधी बघितलं हा प्रोजेक्ट मी गोव्याला सजेस्ट नाही केलेला आहे किंवा मी सरकार दरबारी जाऊन की मला असं काहीतरी करूशी वाटतं आणि तुम्ही मला परवानगी द्या, हा असा भाग नाही आहे. तर ती संकल्पना पहिले प्रथम समजून घ्या. हे सरकारला वाटलं की ह्या ठिकाणी एक टॅक्सी सिस्टीम चालू झाली पाहिजे आणि सरकारने त्यानुसार निविदा मागवल्या. आलं लक्षात. त्या निविदांमध्ये भरपूर लोकांनी सहभाग घेतला आणि त्यात आम्हीही सहभागी झालो.
मग हे करत असताना जेव्हा ती निविदा आम्ही बघितली तर त्यात आमच्या दृष्टीत असं आलं की सरकारने बऱ्यापैकी गोष्टींचा अगोदरच विचार केलेला आहे. कारण तुम्ही सगळ्या टर्म्स अँड कंडिशन जर त्यात बघितल्या तर त्या गोवेकरांच्या हिताच्या आहेत. म्हणजे त्यातून एकच प्रकर्षाने जाणवतं की ते गोवेकराचं हित लक्षात घेऊन किंवा त्यांना विश्वासात घेऊनच ते तयार केलं गेलं असावं. म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, टेंडरमध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्ही ड्रायव्हरच्या खिच्यातून ₹1 नाही घेणार, त्याला कमिशन चार्ज नाही करणार, बरोबर आहे. टेंडरमध्ये सांगितलं की फक्त गोव्याचीच गाडी तुम्ही वापर करू शकतात, तुम्ही बाहेरची गाडी त्यात वापर नाही करू शकणार, बरोबर आहे. टेंडरमध्ये सांगितलं तुम्ही सरचार्ज घेऊ नाही शकणार. तर ह्या सगळ्या ज्या टर्म्स अँड कंडिशन ह्या गोवेकराच्या हिताच्याच आहेत आणि टॅक्सीधारकाच्या हिताच्याच आहेत. म्हणजे त्यांना अनुसरून हे टेंडर माझ्यामध्ये तयार केलेलं असावं. आणि ते सरकारने जेव्हा आमच्या समोर ही निविदा समोर ठेवली, म्हणजे आमच्यासारख्या बाकी कॉम्पिटिटरसमोर, राईट, तर त्यामुळे हा माझा विषय नाही राहत की मी जाऊन सरकारला क्रॉस करून लोकांशी पहिले चर्चा करावी. पण आता लोकांमध्ये हा गैरसमज जो निर्माण झाला आहे, तुम्ही आता काय म्हटलं की सरकारने निविदा मागवली, त्यामुळे त्या निविदेमध्ये जे काही अटी नियम वगैरे सगळे होते तुम्हाला मान्य असल्यामुळे तुम्ही हे करून घेतलं, बरोबर आहे. पण सरकारने गोवेकरांना विश्वासात घेतला नाही असं तुम्हाला वाटतं का? मला नाही वाटत. गैरसमज जो झालाय ना त्यासाठी म्हणतो मला नाही वाटत. कारण मला असं वाटतं की सरकारने याच्यात गोवेकरांचं हित सगळ्यात पहिले लक्षात घेतलेलं आहे आणि त्यानुसार हा प्रोग्राम तयार केला आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून मी अजूनही म्हणजे ठासून सांगू इच्छितो की याच्यात गोवेकरांच्या विरुद्ध असं काही नाही. हे सगळं गोवेकरांच्या हितासाठीच आहे आणि त्यातून विन जे साध्य होत आहे ते प्रवाशांसाठी आहे, ते पर्यटनासाठी आहे. त्याने गोव्याची इमेजेस वाढणार आहे, आलं लक्षामध्ये. आणि आम्ही आताही तयार आहोत. आमच्यासमोर जर कधी काही टॅक्सीधारक जर कधी त्यांच्या मनात काही गैरसमज असतील आणि त्यांना येऊन आम्हाला भेटायचं असेल तर आम्ही निश्चित खुल्या मनाने त्यांच्याशी चर्चा करणार. त्यांच्या काही समस्या असतील, टेक्नॉलॉजीने आम्हाला त्या समस्या सोडवता येत असेल तर आम्ही का नाही, आम्ही त्याचा अंगीकारू आणि त्याचा बदल करून तशी टेक्नॉलॉजी त्याच्यासमोर प्रदान करू. आज तागायत किती गोवेकर तुमच्या बरोबर आहेत? सिटीजन म्हणा तर सगळेच आहेत, पण टॅक्सीधारक जर म्हणालात तर टॅक्सीधारक व्यावसायिक तुमच्या बरोबर आहेत. ओके. सो साधारण 1450 ह्या टोटल ॲप्लिकेशन्स आमच्याकडे आहेत टॅक्सीधारकांचे. त्यातले साधारण 300च्या आसपास जे निविदा त्यांचे ॲप्लिकेशन्स आहेत तर ते अंडर प्रोसेस आहेत. व्हेरिफिकेशन म्हणा किंवा कागदपत्री काही पूर्तता करण्याची बाकी असेल त्याच्यामध्ये. बाकी गाडी आमच्याकडे कार्यान्वित आहेत. म्हणजे टोटल 1450 आता गाड्या गोवेकरांच्या तुमच्या ताफ्यामध्ये आहेत. हो. असं नाही होऊ शकत कधी, समजा आता हा व्यवसाय चांगला चालला गोव्यात आणि चांगल्या मार्गाला लागला म्हणा आणि मग नंतर तुम्ही गोवा माइल्सच्याच गाड्या आणल्या, असं नाही होऊ शकत. आणि गोवेकरांना डावलून तुम्ही गोवा माइल्सच्या गाड्या आणल्या, असं नाही होऊ शकत. हा प्रश्न कोणाच्या मनात साहजिक येणं. आणि जेव्हा पैसा हा मोठ्या प्रमाणात स्पिन व्हायला लागतो त्या साहजिक हा कोणीही विचार करू शकतं की याच्यातून काहीतरी विपरीत घडू शकतं का. आणि गोवेकरांच्या बाबतीत असं काही विपरीत घडणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला आज देऊ इच्छितो. आम्ही तसं अंडरटेकिंग घेतो की याच्यात आम्ही कधी, आज नाही, उद्या नाही आणि कधीही नाही, आम्ही गोवा माइल्सच्या ताफ्यामध्ये स्वतःच्या मालकीच्या कोणत्याही गाड्या टाकणार नाही. नुसत्या कंपनीच्याच सोडा, आमच्याकडे एक डिफाईन प्रोसेस आहे की आमचा कोणताही एम्प्लॉई किंवा आमचे कोणताही डायरेक्टर स्वतःच्या मालकीची गाडी टाकणार नाही. आता हा जो गैरसमज निर्माण झाला आहे हा कशामुळे झाला असं तुम्हाला वाटतं? मुद्दामून काही लोक हा गैरसमज लोकांमध्ये पसरवतात, त्यांची तुमची काही दुश्मनी आहे का? की हे जे काही लीडर लोक आहेत ह्या लोकांच्या भाषणामुळेच हा गैरसमज निर्माण झाला असं वाटायला लागलं? माझं मत थोडं वेगळं आहे. जे टॅक्सी बिझनेसमध्ये काही एजेसपासून ते कामं करतायत, राईट, त्यांच्या डोक्यात थोडा एक गैरसमज निश्चित आला असावा की कोणीतरी येऊन त्यांचा बिझनेस आता घेणार आहे. आणि त्या गैरसमजाबद्दल जर कधी पूर्ण माहिती त्यांना नसेल मिळाली तर त्यांच्याकडून साहजिक तसे कमेंट्स येणं हे म्हणजे मला त्यात नवल नाही वाटत काही. आणि हे सगळं रिझॉल्व करण्यासाठी मला असं वाटतं की गोवा माइल्सची संपूर्ण संकल्पना जर त्यांच्यासमोर व्यवस्थितरित्या मांडल्या गेली किंवा चर्चा झाली तर कदाचित मला नाही वाटत की कोणत्या नेत्याकडून परत असं काही किंवा टॅक्सी युनियन्सकडून वेगळ्या प्रकारचे कमेंट अपेक्षित आहेत. आता पुन्हा मी म्हणतोय की मला असं वाटतं, अगदी प्रकर्षाने मला वाटतं की मुद्दामहून तुमच्या ॲपविषयी गैरसमज लोकांमध्ये पसरवला जातोय. आणि ह्या अशा लोकांना तुम्हाला काय सांगायचं? ओके. काही मुठभर लोक निश्चित असे आहेत की
ज्यांना ह्या ॲपबद्दल आपुलकी नाही आहे. आणि ती आपुलकी नसण्याचं कारण वेगवेगळे असू शकतात. त्यातलं एक कारण असू शकतं की सत्तेचा लोभ म्हणा. मी पर्टिक्युलरली स्टँडबद्दल म्हणतो आहे की एखादा व्यावसायिक जर त्या ठिकाणी नेता असेल आणि त्याला जर त्या स्टँडबद्दल प्रलोभन असेल काही, तर कदाचित त्याला असं वाटत असेल की ते चाललं जाईल. हा मोठा गैरसमज आहे. तर मला या लोकांना सगळ्यांना असा मेसेज देऊ इच्छितो की तुम्ही गोवा माईलची संकल्पना समजून घ्या, अंगीकारा. ते तुमचं कोणतंही अस्तित्व डावलणार नाही. तुमचा असलेला जो व्यवसाय आहे त्याला कोणत्याही प्रकारची ठेस पोचणार नाही. उलट तो द्विगुणित होईल, वाढणार, भरभराट येणार त्याला. ओके. उत्कर्ष, आता जे टॅक्सी चालक आहेत त्यांचा असा गैरसमज आहे की ॲप बिझनेस जो आहे तो पॉईंट टू पॉईंट बेसिसवर चालतो. मग त्यांच्या पॅकेजेस ज्या असतात त्यांच्याविषयी तुम्ही काय विचार केला? निश्चित. आणि असं बऱ्याचशा टॅक्सीधारकांना असं वाटतं की गोवा माईलचे फक्त पॉईंट टू पॉईंट आहे. हो, सध्या आता जी काही टेक्नॉलॉजी आम्ही डेव्हलप केलेली आहे त्यात सध्या आतापर्यंत पॉईंट टू पॉईंट हे अवेलेबल करून दिलं आहे. पण गोवा माईल्समध्ये टॅक्सीधारकांचं हित लक्षात घेऊन जो त्यांचा गोव्यामधले ज्या सहली असतात किंवा जे नॉर्थ गोवा टूर, साऊथ गोवा टूर किंवा इतर प्रेक्षणीय स्थळं आहेत, तर किंवा अजून आउट स्टेशन आहे, म्हणजे कोणाला बेळगाव जायचं आहे, कोणाला कोल्हापूर जायचं आहे किंवा हम्पी जायचं आउट स्टेशनला, तर ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीची बऱ्यापैकी तडजोड झालेली आहे. त्याची जुळवाजुळव आणि त्याची चाचणी आता चाललेली आहे आणि लवकरात लवकर ती गोवा माईल्समध्ये टॅक्सीधारकांच्या सेवेमध्ये हजर होणार आहे, जेणेकरून त्यांना पॅकेजचा बिझनेससुद्धा हा गोवा माईलमधून ॲपमधूनच मिळणार. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर कधी गोव्यात आल्यानंतर 2 दिवसासाठी गाडी पॅकेजसाठी पाहिजे असेल तर त्याने सहज ती गाडी अवेलेबल रिक्वेस्ट टाकावी आणि ती आपल्या गोयंकर टॅक्सीधारकाला ती मिळावी, म्हणजे जेणेकरून त्याचे 2 दिवसाची सहली त्याच्यामध्ये फिक्स होऊन जाणार. तर एक शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. पुन्हा एकदा विस्तृतपणे सांगा लोकांना की कसं आहे ना की काही जे हे व्यावसायिक आहेत ह्या व्यवसायामध्ये, टॅक्सी व्यवसायामध्ये जे लोक आहेत त्यांना अगदी नक्की आता वाटायला लागले की गोवा माईल्स आल्यावर आमचं नुकसान होणार आहे, आम्हाला बिझनेस मिळणार नाही. नक्की समजा ही लोक तुमच्या बरोबर आली तर नक्की त्यांचा कसा फायदा आणि किती फायदा होणार आहे? आता तुम्ही मागे सांगितलं की समजा एखादा टॅक्सी कोणी हायर केली आणि 1,500 रुपये त्याचं बिल झालं तर तुमचं कमिशन फक्त 90 रुपये असणार आहे त्याच्यामध्ये. हे कायम 90 रुपये राहणार आहे का? ओके. आणि त्यांचा फायदा कसा होणार आहे पुढे जाता जाता, जसा वेळ जाईल, जशी वर्ष जाणार आहेत आणि लोक तुमच्या बरोबर राहिली गोवा माईल्स बरोबर, तर त्यांचा काय कसा फायदा होणार आहे? ओके. मी 2-3 वेगवेगळी उदाहरणं देतो. सगळ्यात पहिलं उदाहरण लक्षात घ्या की कोणी 20 वर्ष किंवा मागचे 30 वर्ष झाले एखाद्या हॉटेलच्या सोबत स्टँडवरती काम करते, तर हा आपला गोमंतक किंवा गोयंकर टॅक्सी कार जो आहे तो त्याचे 2 जनरेशन किंवा 3 जनरेशनपासून त्या ठिकाणी व्यवसाय करतो आहे. त्याला तिथे स्वतःची एक बांधिलकी आहे आणि ती बांधिलकी तुम्ही हो म्हणा किंवा नाही म्हणा ही त्याला मान्य करावी लागेल. बांधिलकी काय आहे? आणि हा अभ्यास आम्ही प्रत्येक स्टँडवर जाऊन केलेला आहे, आम्ही चर्चा केलेली लोकांची. त्याला बांधिलकी अशी आहे की त्याला तिथे येऊन एका क्यूमध्ये थांबावं लागतं आणि त्या क्यूमध्ये त्याला जेव्हा त्याचा टर्न येईल तेव्हाच त्याला त्यातून व्यवसाय मिळेल. आलं लक्षात? त्याच्या बाजूला जर कधी कुठे व्यवसाय असेल तर तो तिथे जाऊ नाही शकत त्या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी जर तो बाहेर गेला तर त्याचा स्टँडवरची सिक्वेन्स त्याची तुटणार आणि त्याच्या रेकॉर्डमध्ये मग ते लोक त्याला परत घेणार नाही किंवा त्याला तिथली संधी परत मिळणार नाही. जसं ते आता म्हणतात की तू जर कधी गोवा माईलला जॉईन केलं, एक भरपूर लोकांची इच्छा आहे की गोवा माईलला जॉईन करायची, पण ते घाबरतात की माझं स्टँड जाणार का काय. आलं लक्षात? तर हे एक उदाहरण झालं. त्याला वाटतं की आपला टर्न जेव्हा येईल तेव्हा आपण बिझनेस केला पाहिजे. त्याचा टर्न कदाचित 2 दिवसांनी पण येईल, सीझन डाऊन असेल तर 3 दिवसांनी सुद्धा येईल. आलं लक्षात? दुसरं एक उदाहरण देतो की एखादा टॅक्सी धारक जो आहे तो कोणत्याही पर्टिक्युलर स्टँडला नाही आहे, पण तो एखाद्या रेल्वे स्टेशनला असेल किंवा तो एअरपोर्टसाठी असेल, म्हणजे तो तिथे निगडीत असेल. त्या ठिकाणी असताना त्याला खूप मोठ्या ताफ्यावर डिपेंड राहावं लागतं की जेव्हा त्याला मिळेल ड्युटी किंवा कोणी बोलवणं येईल किंवा कोणाचा फोन येईल तर त्याला ते ड्युटी मिळालं जाईल. म्हणजे शेवटी त्याला कोणाकडे तरी अपेक्षा करावी लागते की मला अपॉर्च्युनिटी मिळेल बॉ इथून किंवा मला संधी मिळेल असं, आणि त्या बऱ्याचदा त्याला 100-200 रुपयेसुद्धा खर्च करावे लागतात. हे आमचा अनुभव आहे, म्हणजे आम्ही भरपूर लोकांची चर्चा केलेली आहे. या विपरीत जर गोवा माईल जर कधी बघितलं तर ते खूप सोपं आणि खूप सुंदर टेक्नॉलॉजी प्लॅटफॉर्म आहे.
म्हणजे टॅक्सीतल्या त्या जो टॅक्सीधारक आहे, जो स्टँडचा व्यक्ती आहे, त्याला नुसतं त्या हॉटेलमधून तर ड्युटी नाही मिळणार. आजूबाजूला जो परिसर आहे, जिथे नागरिक राहतात, तिथूनही त्याला ड्युटी मिळू शकते. की आजूबाजूला वेगवेगळ्या छोट्या मोठ्या हॉटेल्स असतात, तिथूनही ड्युटी आली तर त्याला मिळू शकते. म्हणजे त्याला एकाच ठिकाणच्या ऑपॉर्च्युनिटी त्याला डिपेंड राहण्याची गरज नाही आहे. हा पहिला भाग. दुसरा भाग जो आपण म्हणालो की एअरपोर्टला किंवा बस स्टँडला किंवा इतर ठिकाणी जे टॅक्सीधारक आहेत, तर त्यांना तिथे क्यू ॲटोमॅटिक टेक्नॉलॉजी क्यू मेंटेन करते आणि ती त्याचं पारदर्शकता त्या ड्रायव्हरसोबत पण ठेवते की आता माझा टर्न केव्हा आहे बॉस, हे त्याला ऑटोमॅटिक कळतं. आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही आहे की, कारण आम्हाला त्यात काही कळत नाही की ही गाडी कोणाची आणि ही गाडी कोणाला ड्युटी दिली पाहिजे. टेक्नॉलॉजी फक्त एवढा विचार करते की एक गाडी अवेलेबल आहे, पॅसेंजर रिक्वायरमेंट आली, त्याला संधी दिली गेली पाहिजे. आता जे काही लीडर्स आहेत ना, नेते जे आहेत आणि ती या टॅक्सी धारकांच्या वतीने जे काय आज मीडियामध्ये बोलतायत, अशा नेत्यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आणि हे तुमचं गोवा माइल्स ॲप समजून घ्यायचा प्रयत्न केला आहे का? उलट आम्हीच त्यांना कॉन्टॅक्ट करतोय आणि आम्ही त्यांच्याशी जाऊन पर्सनल भेटण्याची इच्छा आहे आणि प्रत्येकाला आम्हाला जाऊन त्यांना सांगायचं की हे नेमकं कसं चालतंय. कारण बघा, कोणतीही समस्या असेल किंवा कोणताही प्रॉब्लेम असेल, पण अजून तुमची तशी मीटिंग झाली नाही अजून? आमच्या काही मीटिंग्स झाल्या, बरोबर झाली आहे का? हो, काही मीटिंग्स आमच्या झालेल्या आहेत आणि आम्हाला त्यातून खूप बऱ्यापैकी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्यांच्याकडून मिळालेला आहे. आणि त्यानुसारच तुम्ही विचार करा, आम्ही 55 टॅक्सीने सुरुवात केली होती महिन्याला. ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही 1450पर्यंत पोहोचलो आहोत. दर महिन्याला आमच्याकडे 100-125 टॅक्सी ज्या आहेत त्या ॲड होत असतात आणि त्या आपल्या गोयकरांच्याच टॅक्सी जाणार. म्हणजे तुम्हाला आता एखादा संदेश द्यायचा आहे का? जे लोक मला पुन्हा पुन्हा मी म्हणतोय की अजून मला तरी वाटतं की ह्या ॲपविषयी गैरसमज अजून चालू आहेत आणि ते पसरवण्याचा प्रयत्न पण अजून होतोय, अशा लोकांना तुम्हाला काही सांगायचं आहे का? काही संदेश आहे का तुमचा अशा लोकांचा? सगळं गोयंका टॅक्सीधारकांना माझं एक खूप व्यवस्थित आणि सिम्पल क्लिअर मेसेज आहे आणि हा खूप आपुलकीचा मेसेज आहे. मला असं वाटतं की गोवा माइलबद्दलची जी आपली भावना आहे किंवा जी आपली संकल्पना आहे, यात बऱ्यापैकी गैरसमज असे आहेत की कोणीतरी बाहेरून येऊन आपला धंदा काबार करणार. हे असं मुळीच नाही आहे. मी इथे तुम्हा लोकांचं आणि सगळ्यांचं भलं करण्यासाठीच बसलेलो आहे आणि मी ते करून राहणार. मी गोव्यातून माझी पाठ टाकून जाणार नाही. तर हे होते उत्कर्ष दाभाडे, सरसंचालक गोवा माइल्सचे. तुम्ही आत्ताच ऐकलं, त्यांनी सांगितलंय की ते हा जो व्यवसाय सुरू करतायत गोवा माइल्स गोवामध्ये, तो गोवेकरांच्या उत्कर्षासाठी करतायत. त्यांची सदैव मदत राहणार आहे गोवेकर टॅक्सी चालकांना आणि तुम्ही उत्कर्ष बरोबर राहावं अशी त्यांची इच्छा आहे.